नागपुर के अजनी अंतर्गत आने वाले रहाटी नगर टोली में गुना शाखा क्रमांक 4 की ओर से 14 जुवारियों को गिरफ्तार किया है। पुलिस ने जुवारियों से 1,80,240 रुपयों का माल बरामद किया है। शहर के अजनी पुलिस थाने के अंतर्गत आने वाले रहाटे नगर टोली स्थित गणेश इंडे इनके मकान के छत पर 14 लोग जुआ खेल रहे थे, जिसकी भनक लगते ही गुना शाखा यूनिट 4 के अधिकारी व कर्मचारियों ने जानकारी के अनुसार घटना स्थल पर पहुंचे और वहां से जुआरियों को गिरफ्तार किया। पुलिस ने जुआरियों से 53,730 रुपए, 11 मोबाइल, 52 ताश पत्ते, ऐसे कुल मिलाकर 1,80,240 का माल बरामद किया। बाइट अशोक मेश्राम, पीए नंदनवन। कम समय में लखपति बनने की चाह में शहर के जुआरी जुआ चलाते हैं, जिन्हें पुलिस कार्रवाई में सिर्फ गिरफ्तारियां मिलती है। कैमरा पर्सन वीरेंद्र के साथ संजय मिरे, एनबीसी न्यूज नागपुर। यामध्ये असं आहे की आम्हाला काल संध्याकाळी माहिती मिळाली की रहाटे नगर टोली पुलिस अजनी अंडर मध्ये आहे। त्या ठिकाणी गणेश शिंदेचं घर आहे, त्या घराच्या वर काही इसम जुगार खेळत आहेत। तर या माहितीवरून त्या माहितीची आम्ही रेखी केली, रेखीनंतर खात्री झाली की त्या ठिकाणी 15 ते 20 लोक जुगार खेळत आहेत। या माहितीवरून मी माझे API चौगुले आणि टीम क्राईमची टीम त्या ठिकाणी पाठवली। दोन्ही टीमला पाठवून मी त्या ठिकाणी रेड केला। रेडमध्ये आम्हाला 14 लोक मिळाली। 14 जुगार खेळणारे जे सगळे आहेत त्यांना आम्ही ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे झडत्या घेतल्या। झडत्यामध्ये आम्हाला प्रत्येकाकडून 11 मोबाईल मिळाले आणि त्यांच्याकडनं 53,730 अशी कॅश त्यांच्याकडनं जप्त केली। असा एकूण आम्ही 1,80,000 रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडनं जप्त केला। त्यांच्यावर जुगाराप्रमाणे कारवाई केली, त्यांना अटक केली आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं। हा जो जुगार होता हा अश्विन नाळे युवक चालवत होता। याच्यामध्ये दुसरे कोणी संदीप नाळे, पंकज धोटे त्यांचा याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा समावेश नाही। या अगोदरसुद्धा या ठिकाणी म्हणजे जुगारावर रेड करण्याचा प्रयत्न झालेला आहे, परंतु हे लोक मिळाले नाही। यावेळेला हा जो आमचा रुगाड रेड आहे सक्सेस झालेला आहे। सर्वांना मी कायदेशीररित्या कारवाई करून ताब्यात घेतलं आहे आणि पुढची कारवाई पुढच्या कारवाईसाठी पोलिस अधिकाऱ्याकडे हँडओव्हर केलेलं आहे।